म्हणूनच अधिकारी होण्याचे ध्येय निश्चित केल्यास पुढे स्पर्धा परीक्षा देऊन आपले ध्येय आपण गाठू शकतो असे मत पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी मांडले. ते ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थ्यांशी मार्गदर्शन कार्यक्रमात बोलत होते. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच अधिकारी होण्याचे आपले ध्येय निश्चित केल्यास पुढे स्पर्धा परीक्षा देऊन आपले ध्येय गाठू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा, याबरोबरच आपले शरीर सुद्धा निरोगी ठेवण्यासाठी नियमित व्यायाम व योगा करावा. सोशल मीडियाचा गैरवापर न करता त्याचा वापर अभ्यासासाठी करावा असे विचार गावचे भूमिपुत्र व नंदुरबार येथील पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी मांडले. सटाणा येथील ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलमध्ये 11वी इयत्तेत नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रमात ठाकरे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कूलचे संस्थापक चेअरमन बाबाजी पाटील होते. ठाकरे म्हणाले की विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासून भविष्यात आपल्याला काय व्हायचं आहे याची खूणगाठ मनात बांधली पाहिजे. सोशल मीडिया हा चांगला असून त्याचा गैरवापर होत आहे, तर आपण सोशल मीडियाचा व इंटरनेटचा वापर करताना योग्य कामासाठी करून त्याचा उपयोग अभ्यासासाठीच जास्तीत जास्त करावा. एवढ्यावरच न थांबता आपले शरीर हे कसे कसदार व मेहनती ठेवावे यासाठी नियमित व्यायाम व योगा करावा. याचा उपयोग पोलीस व देशसेवा करण्यासाठी, सैन्य दलात दाखल होण्यासाठी होईल. मुलींनी जास्तीत जास्त आहार घ्यावा, रनिंग व सायकलिंग करावी असे मार्गदर्शन ठाकरे यांनी केले. कार्यक्रमास ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका कल्पना पाटील, चारुता पाटील, माधुरी पाटील, संचालक चेतन पाटील, प्राचार्या वर्षा शिरोडे यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. आणि त्याबद्दल खूप आनंद झाला की मला माझ्याच गावामध्ये आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांची ह्या स्टेटला, ज्या परफेक्ट स्टेटला त्याची बोलत आहे की 11वी 12वी आणि कोणती सगळी 11वी 12वी 11वी 12वी आणि 12वीला तुम्ही जात आहे, आता एक्झाम देणार आहे आणि 11वीला तुम्ही आता येत आहे, 11वीला प्रवेश घेतला, तुम्ही 12वीला एक्झाम देणार आहे. म्हणजे शिवच्या बरोबर ते आमचा पुढचा नेतो आहे त्याच्याबरोबर, शिवराज ठाकरे तुमच्यासोबत तो पण याच कॉलेज स्कूलमध्ये होता आणि आता पण आहे सीबीएसई. अच्छा, तिकडे आहे बघा दराड्याला. ओके ओके, सीबीएसई ला माझी पुजनी पण याच शाळेमध्ये आहे, इथे पाठीमागे माझं घर आहे. त्यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल सगळ्यात प्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि तुम्हाला जनरली आम्हाला जेव्हा कोणी असं बोलवतं तेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम संदर्भात गायडन्स करावं असं त्यांना गुरुवारांनाही वाटत असतं आणि आम्हालाही वाटत असतं. आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मी 1992 मी सब इन्स्पेक्टर झालो एमपीएससी टू, त्या गोष्टीला आता सर 30 वर्ष होत आहे. 30 वर्षामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो, म्हणजे सिलेबस किंवा या संदर्भात मी तुम्हाला काही सांगू शकणार नाही, परंतु एक मोटिवेशन किंवा मधल्या काळात काय काय चुका होतात, कोणाला करावंसं वाटतं, कोणाला व्हायचंच असतं, मी तुम्हाला एक गाईडलाईन देऊ शकतो सिलेबस. आणि यासाठी तुम्हाला भरपूर आता तर यूट्यूबवर पण भरपूर तुम्हाला गायडन्स अवेलेबल आहे. तर मला असं वाटतं की मी तुम्हाला काहीतरी लेक्चर देण्यापेक्षा आपण 25-30 मिनिट मला जे मनात वाटते मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर तुम्ही मला प्रश्न विचारले तर बरं होईल, म्हणजे मला तुम्हाला नक्की काय पाहिजे काय नाही मला सांगता येईल. तुम्हाला तुमच्यामध्ये नक्की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कोणाला द्यायची? स्पर्धात्मक परीक्षा ज्यांना तलाठी, तहसीलदार, पीएसआय, डेप्युटी कलेक्टर, डेप्युटी सीओ, आयपीएस, आयएएस, सगळ्यात महत्वाचं काही परत एकदा आपण करा कोणाला द्यायचे? 1, 2, 3, 4. आणि ज्यांना लाज वाटते हात वर करायला त्यांनी आता हात वर करा, कारण तुम्हाला सांगतो मी त्यातला होतो की ज्याला लाज वाटत होती, मी त्यांचा प्रतिनिधी आहे, तुमचा नाही. तुमचा कॉन्फिडन्स आहे की मी देणार आहे परीक्षा. मला लाज येण्यासाठी वाटत होती, माझं वजन होतं 48 केजी, किती किती होतं तुमच्या 48 केजी किंवा त्याच्यापेक्षा कमी वजन असेल म्हणे 48 शर्मा 42 42. मला मी तुझ्यासारखाच बारीक विचारतो, तू इकडे आली ना तेव्हा, पण जेव्हा आम्ही एमपीएससीचा एक्झाम द्यायचो इथे सटाण्यामध्ये काय झालं की आम्ही 10वी झालो सटाणा मराठा हायस्कूलला, त्यानंतर मी डिप्लोमाला गेलो पॉलिटेक्निकला गेलो, त्यावेळेला ट्रेंड होता, त्यावेळेला आई वडिलांना त्यावेळेची पॅरेंटिंग वेगळी होती, त्यावेळेचे पॅरेंट्स आमचे पॅरेंट्स खूप, परत मी थोडं फ्लॅशबॅकमध्ये जातो, बाबाजी सर आणि मी एकाच टीममध्ये हॉकी खेळलो, ते मला सिनियर आहेत 2-3 वर्ष, आणि वर्षा मॅडम आम्ही एकमेकाला
तिघही आम्ही एकमेकाला आरेखरे बोलतो. आज आम्ही पहिल्यांदाच एकमेकाला आवाज आवाज सर वगैरे बोलतोय. ऍक्च्युली आम्ही तुमच्या मॅडम म्हणजे माझ्या भगिनी आहेत, बहीण आहे माझी, ते माझे मोठे बंधू आहेत. मॅडमचे भाऊ संजय येवला हे मला वाटतं की त्यांना चौथी आणि सातवी दोन्ही स्कॉलरशिप मिळत आहे. ते सगळे स्कॉलर होते पूर्ण फॅमिली. बाबाजी सरांबद्दल पण मला जे माहिती आहे तुम्हाला सांगतो की ते आता तुम्ही कारण त्याचं पूर्वीचं मला आठवत होतं स्कूलिंग हायस्कूल स्कूल पण शिकले कारण ते एकदम कॉलेजला आम्हाला तिथे फर्स्ट इयरला आणि त्यांची एंट्री अशी होती की शेतकरी बॅकग्राऊंड आपण सगळे शेतकरी बॅकग्राऊंडचे आहोत. तर आमच्याकडून मोटिवेशन घेण्यापेक्षा आम्हाला त्यांचं मोटिवेशन किंवा माझं पुतण्यात मी कधीतरी घरी येतो किंवा आमच्या तुम्ही शाळा कोणते कोणते बाबाजी पाटील सर तर माझ्या लवकर लक्ष देतो की बाबाजी पाटील सर तर मग मला जेव्हा आमची वहिनी आहे त्या सांगायला खूप छान स्कूल आहे असं आहे तसं सटाण्यामध्ये काहीतरी प्रयोग करणं इंग्लिश मीडियम आणणं आपल्या आता तुम्ही सगळे तिघांनी इंग्लिश बोलले एवढं फ्लुएंट इंग्लिश तो बोलला फ्लुएंटली बोलला म्हणजे तू काही ड्राफ्ट तयार करून आणलेला आहे तुझ्या तू सहज बोलू शकतो खूप आवड. मला आता ऑफिसवरून मला 30 वर्ष झाली तरी पण मला कोणा स्टेजवर कोणाला एक ट्रेनिंग लागते. तुमच्यापैकी 7-8 जणी बोलल्यात वेगवेगळ्या तुम्ही बोलले म्हणजे निश्चितच तुमची जनरेशन तुमचे टीचर्स आमचे पण टीचर्स खूप चांगले होते तर त्यावेळेची जनरेशन वेगळी होती त्यावेळेचे प्रॉब्लेम वेगळे होते. त्यावेळेला असं होतं की महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ता पेपर हा दुसऱ्या दिवशी यायचा 4 वाजता म्हणजे जगापेक्षा आपण ऑलरेडी 24 तास मागे होतो. दुसऱ्या दिवशी 3 वाजता मुंबईची गाडी रात्री पेपर घेऊन निघायची मुंबई सटाणा आणि महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ता मला वाटतं 25-25 कॉपी द्यायच्या. ते पण पेपर कोण वाचायचे गावातले जे खूप सुशिक्षित फॅमिलीज होत्या त्यांच्याकडे ती पेपर जायचे बाकी अदरवाईज लोकल आपले स्थानिक गावकरी देऊन हे पेपर वाचायला मिळायचे. हा मोठा डिफरन्स होता तो आता राहिलेला नाही. आता काय ग्लोबल विलेज झालेला आहे युट्यूब वगैरे हे ते सगळं म्हणजे तुम्ही वॉशिंग्टनचा मुलगा असो तर तुम्ही असो आज जवळपास तुम्ही सेम स्टेटला आहे त्यामुळे तुमची कॉम्पिटिशन पण वाढली त्यावेळेला कॉम्पिटिशन पण कमी होती सगळ्या गोष्टी खूप फरक होता. तुम्हाला खूप मोठ्या कॉम्पिटिशनला समोर जायचं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सबद्दल असं होतं की ज्यावेळेला आम्हाला द्यावंसं वाटतं मला माहिती नाही का परंतु मला 8वीपासून मला वाटायचं की मी सब इन्स्पेक्टर व्हावं पण माझी तब्येत आणि त्यावेळेस असं होतं की PSI व्हायचं म्हणजे तो आता तरी माझ्याकडे बघून आता लोकांना वाटत असेल की बाबा आता जनरेशन चेंज झाली त्यामुळे एखादा कमी उंचीचा किरकोळ शरीर एसटीचा माणूस PSI होऊ शकतो हे तेव्हा माहितच नव्हतं. PSI व्हायचं म्हणजे 6 फूट उंच आणि एकदम वाघासारखा असा तगडा माणूस असावा लागतो आणि त्यासाठी खूप पैसे भरावे लागतात असं सगळीकडे खेड्यात समज होतं मी त्याच्याशिवाय ते होऊ शकत नाही. 10वी झाल्यानंतर आम्ही इथे गावामध्ये असंच फिरत होतो. मी पॉलिटेक्निकला गेलो होतो कारण त्यावेळेला ट्रेंड होता. पॉलिटेक्निकला मी सिव्हिल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतल्यानंतर एकदम 10वीनंतर इंग्लिशमध्ये सगळं एज्युकेशन सुरू झालं. अप्लाइड मेकॅनिक्स अप्लाइड फिजिक्स अप्लाइड केमिस्ट्री हे सगळं माझ्या डोक्यावरून जायला लागलं आणि मी 7 पैकी 6 विषय फेल झालो. 7 पैकी 6 विषय फेल झालो. त्यानंतर मग परत मी परीक्षा दिली मी परत फेल झालो कारण मला ते समजतच नव्हतं. परंतु मला कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात मला असं वाटायचं की मला सब इन्स्पेक्टर व्हायचं आहे तर मग त्यासाठी काय करावं लागतं म्हणून इथेच अजिंक्य दादा म्हणण्यात समोर तिथे ते संजय पवार ते माझे मामा लागायचे आता दुर्दैवाने कोरोनाने त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे वडील म्हणजे आमचे ते आजोबा ते पोलीस इन्स्पेक्टर होते रिटायर्ड होत असताना त्यांनी ते बंगलावरला ते राहायला आले आणि तो मामा पण परीक्षा द्यायचा तर त्याला विचारलं की काय करावं लागतं. त्यांनी सांगितलं की फक्त ग्रॅज्युएट व्हायला लागतं आणि कुठलाही ग्रॅज्युएट ती परीक्षा देऊ शकतो. त्याच वेळेला आम्हाला असं समजलं की डिगावकर साहेब जे आहेत आता आपले आयजी म्हणून रिटायर झाले आणि आता त्यांना MPSC वर ते डायरेक्टर आहेत त्यांची निवड झाली. तर डिगावकर सर उस्मानिया विद्यापीठातून ग्रॅज्युएट झाले आणि त्यांनी परीक्षा दिली बाहेरून म्हणजे उस्मानिया विद्यापीठ जसं आता मुक्त विद्यापीठ आहे त्यावेळेला मुक्त विद्यापीठ नव्हतं. उस्मानिया विद्यापीठातून त्यांनी ग्रॅज्युएशन केलं आणि त्यांनी परीक्षा दिली आणि डायरेक्ट DYSP झाली असं आम्हाला समजलं. तर DYSP वर वगैरे तर म्हणजे DYSP पोस्टच आम्हाला ऍक्च्युली माहीत नव्हती. गावामध्ये जेव्हा PSI इन्चार्ज आहे तिथे आणि आज सुद्धा थोडंसं ग्रामीण भागामध्ये या सर्व्हिसेसचं अट्रॅक्शन असतं. आर्मी युनिफॉर्म सर्व्हिसेसचं अट्रॅक्शन आज पण आहे त्यावेळेला खूप जास्त होतं. सब इन्स्पेक्टर म्हणजे आमच्या दृष्टीने PSI ज्याला आपण PSI म्हणतो PSI API PI अशा 3 पोस्ट असतात खासदारांना जो PSI होतो. आता सध्या मी PI आहे. मी PSI नंतर काही वर्षांनी API झालो API नंतर PI झालो आता मी सिनियर PI आहे. माझं आता शेवटचं प्रमोशन मी DYSP होईल आणि रिटायर होईल. तर DYSP आम्हाला माहितीच होतं PSI ही खूप मोठी पोस्ट पाठायची कारण तालुक्याच्या ठिकाणी ते इन्चार्ज असायचे गाडी असायची त्यांचा एक विभाग असायचा तर सब इन्स्पेक्टर हवं असं वाटतं. सब इन्स्पेक्टर हवं असं वाटतं म्हणून मग मी विचारपूस करायला लागलो. मग आम्हाला समजलं की डिगावकर साहेब जे
एमपीएससीला सिलेक्ट झाले ते प्रताप रावडीगावकर साहेब आणि दुसरे आहेत ते श्याम रावडीगावकर साहेब. तर योगायोगाने आमच्या बरोबर डीगावकर आमचे छोटू डीगावकर मित्र आहेत ते त्यानंतर जेलर होऊन सिलेक्शन झालं आणि त्यांनी आता क्लासरूम ऑफिसर हेल्थ डिपार्टमेंटला त्यांनी जेलरची पण नोकरी सोडली आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करून ते हेल्थ डिपार्टमेंटला ऑफिस सुपरिटेंडेंट आहेत क्लासवर अधिकारी. तर त्यांचे चुलत भाऊ असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं गोष्टीचं पाहिजे युनिव्हर्सिटी अनुसरणमध्ये चालू त्यांचे त्यांचे नातेवाईक असतात त्यांच्या घरी आलेले असं समजलं म्हणून आम्ही पाच सहा मित्र जसं आता हे बोलायचं असं की चला आपण त्यांना विचारू आम्ही ते आलो तिथे भरलं तिथं पाठीमागे त्यांचा बंगला आहे तिथे येऊन आम्ही त्यांना विचारतो त्यांनी कसं काय काय करायला लागेल त्यांनी आम्हाला गाईड गायडन्स दिलं तुम्हाला असं असं अभ्यास करायला लागेल आणि त्यांनी आम्हाला एवढं सांगितलं की जर तुम्ही मनापासून अभ्यास केला तर तुम्ही कमीत कमी सर्व्हिस मेंट पण 100% होणार. परंतु ज्यावेळेला आम्ही त्यांना विचारत होतो त्यावेळेला माझे दुसरे मित्र अविनाश भांबरे पाटील जे आता सेल टॅक्सला म्हणजे जी एस टीला डेप्युटी कमिशनर आहे कोपिलचे राहणार आहेत ते त्यांचा पण घरी तसं पाठीमागे हा रस्ता जातो समोरचा बंगला त्यांचा आहे. तर ते मात्र त्यावेळेला विचारत असताना त्यांना विचारत होते की डीवायएसपी व्हायला काय करायला तर आम्हाला पण वाटायचं अरे बाबा आपल्याला डीएसआय झालं भरपूर झालं डीवायएसपी वगैरे कुठे एक माणसाचा ऍटिट्यूड असतो आमचा ऍटिट्यूड छोटा होता आम्हाला छोटीशी आवश्यकता म्हणून डीएसआय व्हायचं बाहेर आल्यावर आम्ही तर हसलो पण कुठं काय डीवायएसपी एवढे मोठे ते साहेब झाले आपण होणार नाही परंतु एकाच मीटिंगमध्ये आम्ही पी एस आय व्हायचं स्वप्न बघत होतो आणि अविनाश भांबरे साहेब डीवायएसपी व्हायचं स्वप्न बघत होते. मग छोटं स्वप्न म्हणून नो एम इज क्राईम तुम्ही ऐकलं असेल ना तर आम्ही क्राईम करा गुन्हा केला की आम्ही छोटं स्वप्न बघितलं आणि आमचे मित्र जे अविनाश त्यांनी त्याच वेळा त्यांना विचारलं की डीवायएसपी व्हायला लागतं बाहेर आल्यावर आम्ही त्याला हसत होतो की यार कुठं डीवायएसपी डीवायएसपी त्याला फार इतर लागतं आपल्या शिक्षण आहे आणि त्यांनी तसंच केलं आणि ते डीवायएसपीला त्याला 636 मार्क टोटल डीवायएसपीला कट ऑफ लिस्ट लागली त्यावेळी आणि त्यांना 634 मार्क होते 2 मार्क कमी मिळाले म्हणून ते तरी पण ते क्लासवर झाले डेप्युटी सॉरी सेल टॅक्स ऑफिसर झाले क्लासवर आणि आता ते सध्या आहेत डेप्युटी टॅक्स ऑफिसर जी एस टीला म्हणजे डेप्युटी कमिशनर आणि त्यांचं पुढचं प्रमोशन आहे आता जॉईंट कमिशनर. तर तुम्ही स्वप्न बघताना जर मोठं बघितलं आणि तुम्ही प्रयत्न जर त्या दृष्टीने केला तरच तुम्ही शिकपर्यंत पोहोचता आणि बिलकुल त्याच्या आधी लादायची गरज नाही. आता तुम्हाला आणि त्यासाठी तुम्हाला कुठे एम पी एस सी किंवा यू पी एस सी करण्यासाठी तुम्हाला पुणे मुंबई किंवा दिल्लीला गेलंच पाहिजे असं पण नाही आहे. यूट्यूबमुळे नेटमुळे तुम्ही प्रायव्हेट तुम्ही फार फार जर एखादा फाउंडेशन कोर्स नाशिकमध्ये किंवा पुण्यामध्ये जरी केला किंवा जरी नाही केला कुठल्या तरी एखाद्या सक्सेसफुल कॅन्डिडेट असून भेटले सर्वेस पेपर असतात पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार मॅडम किंवा कोणतरी समजलं की डायरेक्ट तहसीलदार आहे त्यांना जाऊन जर तुम्ही गेले तर कोणालाही जो कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतो त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं गायडन्स करायला खूप आवडतं कारण त्याला ते स्ट्रगल माहीत असतो त्याला कोणी येणे म्हणजे तुम्ही कुठे मालेगावला समजा आय पी एस ऑफिसर आले त्यांना जाऊन भेटले चार पाच मुली गेल्या आणि मुलींना तर आजकाल तर खूप स्कोप आहे अजून पण मुलींसाठी कॉम्पिटिशन कमी आहे. ओबीसी महिला जर असेल ओबीसी त्याच्यामध्ये आपल्या भागामध्ये बऱ्याच ओबीसी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे ओबीसी नॉन क्रिमिनल असेल तर अजून पण खूप कमी कॉम्पिटिशन आहे. जेवढ्या कॅलिबरमध्ये तुम्हाला डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायला लागतो ते खूप हाय लेवलचं लागतं. त्यावेळेला मी प्रॅक्टिकल विचार केला होता की मला 10वीला 69% होते तुम्हाला किती जास्त असते 78 म्हणजे आपण पण सांगतो मॅडमला 78 होते त्यावेळेचे 78 म्हणजे आताचे 95 त्यावेळेचा टॉपर जो होता आमच्या वेळेला तो 80% वाला होता आमच्याच म्हणजे आम्ही एकच बॅटला 10वीला परंतु काय होतं की बहुजन समाज शेतकरी बॅकग्राऊंड त्यांचं पण शेतकरी बॅकग्राऊंड आहे व्यापारी आई वडिलांनाच फारसं नॉलेज नाही की नक्की पुढे काय करायचं आहे कोणी सांगायलाच नाही त्यामुळे त्यावेळेच्या 78% हिशोबाने त्या आत्ता नाशिक जिल्ह्याच्या कलेक्टर पाहिजे होत्या. परंतु काय होतं की गायडन्स नाही मागे राहतो आपण आपल्याला समजत नाही नक्की काय करायचं आहे. माझ्याबरोबर ज्यांना 78 आणि 68 मला 68 समजून होते हे 10% मला तुम्ही 70 मागायला पडतो म्हणजे किती मोठा फरक आहे तुम्ही समजू शकता. ती जी माझ्यापेक्षा सगळी मुलं हुशार होती खूप कोणी सीओ एम पीला इंजिनिअरिंग केलं कोणी बीजेपी आयला केलं परंतु एम मात्र त्यांनी छोटा ठेवला. मी प्रॅक्टिकल विचार काय केला की डॉक्टर व्हायला आपल्याला शक्य नाही आपल्याला एवढं डोकं दिलं नाही पण सब इन्स्पेक्टर झाल्यावर मला तेवढ्या लहान वयात समजत होतं की याचे बेनिफिट्स आता माझ्यापेक्षा जी हुशार मुळे तुम्ही मला इथे बोलवलं का मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली माझं बोलणं तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला बरोबर असं वाटतं माझ्यापेक्षा हुशार त्यांना जास्त नॉलेज आहे जास्त हुशार आहे
परंतु तुम्ही निर्णय घेताना प्रॅक्टिकल निर्णय घेतला पाहिजे, पॉइंटेड अप्रोच पाहिजे तुमचा की नक्की आपल्याला काय करायचं आहे. जेव्हा मी पी एस आय व्हायची परीक्षा देत होतो तेव्हा मला गावात असायचं करत मी जातो ना न्यायमंडळात तुम्ही त्यावेळी तब्येत लागत काय त्याला बॉडी लागते तब्येत लागते कोणी पण बोलायचं ज्याला काय अडचण येतो पण बोलायचं. पण माझ्या मनामध्ये मला आता इथे कोणीतरी असं बसलेलं असणार तो हात नाही वर करणार परंतु त्याच्या मनात फिक्स असणार की मला ते असा एक माणूस असतो असा एक विद्यार्थी असतो असा एक स्टुडंट असतो त्याच्यामध्ये तो आउटस्पोकन नसतं की डेअरिंग नसतं परंतु त्याचं विल पॉवर मात्र स्ट्रॉंग असते तर त्याची विल पॉवर स्ट्रॉंग असते तो मात्र तिथपर्यंत पोहोचतो. तर त्यावेळेस तुम्हाला थोडक्यात सांगतो की पी एस आय व्हायला फिजिकल स्टँडर्ड फार एक ठरलेलं असतं की 800 मीटर रनिंग ही 2.5 मिनिटात जर आला तर तुम्हाला आउट ऑफ 100 पैकी 100 मार्क्स मिळतात फिजिकलला. 8 पुलअप जर तुम्ही काढले तर तुम्हाला 40 मार्क मिळतात प्रत्येक पुलअपचा. आता मग एक येत असेल आणि गोळा फेकला 40 की 20 आणि 20 मार्क लॉन्ग रनला असे म्हणून 100 200 मार्क मिळतात. 100 मार्क रनिंगचे 40 मार्क पुलअपचे आणि 20 20 मार्क गोळा लॉन्ग रन असं काहीतरी असं म्हणून ते होतं. तर तुम्हाला एका स्टँडर्ड समजलं ना की हे एवढं लागतं 8 पुलअप्स काढायचे तर मी प्रॅक्टिस करायचो तर मी 16 पुलअप्स काढायचो 16 17 18 वजन कमी असल्यामुळे माझे पुलअप सर जाईल. रनिंग पण मी करत राहायचो मी रनिंग एवढी करायचो की टेक्निक नव्हतं मला जर मला 154 मार्क्स होते फिजिकलला परंतु मला ट्रेनिंग नव्हतं. मला ट्रेनिंग असतं तर कदाचित मी 170 80 पर्यंत मी पोहोचलो असतो. तर आत्ता तुम्हाला ट्रेनिंग पण अवेलेबल होतात सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे सगळं सबकुछ नाही आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये काय झालं की मी बहुजन समाजाचा उल्लेख करतो. बहुजन समाजाचा अर्थ तुम्ही आता घ्या ग्रामीण भागाचा समाज त्याच्यामध्ये जातपात असं माणूस म्हणत नेहमी मराठा मुस्लिम हिंदू कोळी माळी जे काय असेल ते सगळे समाज. माझ्या बोलण्यातून जो बहुजन समाज येईल तो आपल्या सटाणा वांगला कळवण मालेगाव गडामध्ये राहणारे सगळे. तर बहुजन काय आपण की आपल्याला आपण मुंबई आणि पुण्याच्या बरोबरीने कॉम्पिटिशनला नव्हतो पूर्वी. आता तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही बोलतायत हे करतायत ते आपल्यासाठी नव्हतं. तुम्ही आमच्या शाळेत एखादं दुसरं कोणीतरी असायचं प्राध्यापकाची मुलगी किंवा कुठेतरी ज्यांच्या घरात वातावरण असायचं अशा घरातच मुलगा ते ड्रेनिंग करायचा अदरवाईज आम्ही ऐकायचं काम करायचं. आता तुम्ही बऱ्यापैकी मला वाटतं हा हे स्टँडर्ड जवळपास तुमचं सगळ्यांचंच असेल. ज्या पद्धतीने तुम्ही बोलताय त्या पद्धतीने तुम्ही स्किल ट्रेनिंग हे तुम्हाला इंटरव्ह्यूला सगळ्या गोष्टींना कामाला आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे सब कुछ नाही. आज तुम्हाला तुमच्या चेअरमन सरांची गोष्ट सांगतो मी तुम्हाला की त्यांनी दहावी केलं दहावीनंतर त्यांनी बी ए केलं बी ए केलं मधल्या काळात त्यांनी काहीतरी टेक्निकल कोर्सेस केले आणि त्यांनी काहीतरी ट्रॅक्टरचं ट्रॉली बरोबर असं तर त्यांनी ते चालू केलं त्याच्यामध्ये सक्सेस मिळवला. आज शून्यातून एवढं निर्माण केलं आणि एवढी तळमळ कळकळ पूर्ण फॅमिली सहित तुमच्यासाठी येऊन बसायचं जेणेकरून आपल्या गावातल्या लोक विद्यार्थ्यांचं काहीतरी फायदा झाला पाहिजे आपल्या शाळेचं नाव झालं पाहिजे अशी तळमळ जेव्हा असते तेव्हा माणूस तिथे पोहोचतो. असं काय नाही की तुम्हाला सब इन्स्पेक्टर व्हायचं तहसीलदारच व्हायचं. तुम्ही जे पण काय कराल ते तुम्ही आमचे सर होते सूर्यवंशी सर ते आम्हाला सांगायचे तुम्ही कुठलंही काम करा परंतु ते काम मात्र तुमच्यासारखं दुसरं कोणी करता कामा नाही ते तुम्ही बेस्ट केलं पाहिजे सगळ्यात एक नंबर. असं जर तुम्ही करायचं ठरवलं आता तुम्ही जे अँकरिंग करताय अँकरिंग करायला आम्ही शहरामध्ये तुम्हाला सांगतो एका तासाचे 20 20 हजार रुपये घेतात. जर तुमच्यामध्ये ते स्किल आहे जर तुम्ही अँकरिंग करायचं ठरवलं अँकरिंगच कार्यक्रम छोटे मोठे होतच असतात आणि त्या ठिकाणी प्रोफेशनल अँकर्सची गरज असते तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करू शकता. करिअर करण्यासाठी तुम्ही ठरवायचं आहे मला काय करायचं आहे आणि त्या दृष्टीने काय त्यासाठी काय करायला लागतं. आता तुम्ही गायडन्स तुम्हाला सहजासहजी अवेलेबल आहे पूर्वी नव्हतं परंतु तुम्हाला आता कॉम्पिटिशन पण खूप वाढली. त्यावेळेला फक्त 88 पर्यंत सर्व्हिस मीटरची परीक्षा डायरेक्ट एक्झाम व्हायची नंतर 89 नंतर त्या प्रिलिम्स व्हायला लागल्या मग प्रिलिम मेन्स असं त्याचं स्वरूप बदल केलं. राज्यसेवा परीक्षा जी आहे मग फक्त एमपीएससीबद्दल सांगतो. एमपीएससीची एक परीक्षा असते सब इन्स्पेक्टर सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि असिस्टंट. असिस्टंट म्हणजे ते क्लेरिकल पोस्ट असतात परंतु ऑफिसर लेवलचं क्लास 3 ऑफिसर असतात मंत्रालयात किंवा काही काही डिपार्टमेंटमध्ये खूप चांगल्या पोस्ट आहेत तिन्ही पण. त्या तिघांसाठी एक परीक्षा होती आणि एक परीक्षा असते स्टेट सर्व्हिस एक्झाम म्हणजे राज्यसेवा परीक्षा जी परवा झाली शनिवारी ती राज्यसेवा प्रिलिम. त्या परीक्षेमध्ये डेप्युटी कलेक्टर डेप्युटी सीओ डीवायएसपी तहसीलदार नायब तहसीलदार आणि अजून काही काही अशा क्लास 1 पोस्ट असतात. तर त्या सगळ्या एक्झामसाठी एक एक्झाम होते त्यात तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे असतात. ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर रेव्हेन्यूला जरा जसं आय एस आणि डेप्युटी कलेक्टर यांच्यासाठी नेहमीच फेरीत एक नंबरला असतं.
उदाहरणार्थ जिल्ह्यातले सगळे अधिकारी जे असतात ते कलेक्टर जाणार असतात इव्हन एसपी सुद्धा किंवा तुमच्या माहितीसाठी सांगतो नाशिक कलेक्टर साहेब जे आहेत समजा 5 वर्षापूर्वीचे आय एस ऑफिसर आहेत आणि नाशिकचे जे पोलीस कमिशनर साहेब असतील ते 20 वर्षापूर्वी 20 वर्ष सिनियर आय पी एस असतील तरी सुद्धा ते रिपोर्टिंग त्यांचं असतं ते कलेक्टरला असतं म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटला जास्त पॉवर आहे त्यामुळे रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं मेरिट हे जास्त असतं कारण त्यांना पॉवर जास्त असतं त्यामुळे प्रत्येकाची इच्छा असते की रेव्हेन्यू डिपार्टमेंटला सर्व्हिससाठी जावं तर या पद्धतीने तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्हाला न्यूज पेपर रिडिंग जे आहे ते मस्ट आहे रोज कंपल्सरी तुमच्यापैकी कोण कोण रोज न्यूज पेपर वाचतो रोज तू वाचत नाही रोज न्यूज पेपर वाचत नाही का कुठला वाचत पेपर कुठला वाचत तर तुम्हाला पेपर वाचायला लागेल कमीत कमी जर तुम्ही मराठी वाचत असाल तर महाराष्ट्र टाइम्स किंवा लोकसत्ता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल तर तुम्ही आधी लोकसत्ता वाचायला सुरू करा रोज डेली आणि एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं मॅगझिन जर तुम्ही घेतलं की तुम्हाला दोन महिने जर तुम्ही वाचलं त्याच्यामध्ये सीएसआर म्हणजे कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू मराठीमध्ये घेतलं तर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आहे आनंद पाटील सरांचं इंग्लिशमध्ये जर घेतलं तर प्रतियोगिता दर्पण आहे हिंदीमध्ये पण आहे प्रतियोगिता दर्पण तिसरं आहे दिल्लीचे क्लासेस आहेत यू पी एस सीचे रवी क्लासेस आहेत श्रीराम कोचिंग क्लासेस आहेत आणि अजून एक दुसरा क्लास आहे त्यांची स्वतःची मॅगझिन्स आहेत ती तुम्हाला नेटवर फ्री अवेलेबल आहे तुम्ही नेटवर वाचू शकता हे वाचत असताना तुम्हाला हे समजेल की पेपर कसा वाचायचा तुम्ही लोकमत वाचतात म्हणजे तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी कामाचा नाही कारण जे पेपर सेटअप जे आहेत ते लोकसत्ता पेपर वाचून पेपर सेट करतात आणि इंग्लिश जर वाचायचं असेल तर टाइम्स ऑफ इंडिया किंवा इंडियन एक्सप्रेस टाइम्स ऑफ इंडियापेक्षा इंडियन एक्सप्रेस जास्त यूज केला जातो यू पी एस सीसाठी आणि यू पी एस सीसाठी सगळ्यात महत्त्वाचा पेपर आहे द हिंदू चेन्नईचा पेपर आहे पूर्वी तो फक्त चेन्नईतूनच निघायचा आता तो म्हणजे ज्याला कोणाला यू पी एस सी द्यायची आहे त्याला द हिंदू हा पेपर वाचायलाच लागतो तर द हिंदू पेपर आता मुंबई पण एडिशन आहे आणि तुम्हाला ई पेपरमध्ये तो अवेलेबल आहे सदासरी जर तुम्हाला यू पी एस सी द्यायची असेल आणि आतापासून जर तुम्ही पेपर वाचायची सवय ठेवली की प्रॉपर टायमिंग की आज जर ठरवलं की मला व्हायचं आहे तर मग तुमचा वेळ वाया जात नाही तुम्ही ग्रॅज्युएशन होईपर्यंत ग्रॅज्युएट होत असताना तुम्ही ही तयारी पूर्ण करू शकता आणि ज्या वर्षी ग्रॅज्युएट झाली त्याच वर्षी तुम्ही प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू असं सगळं तुम्ही क्रॅक करू शकता यू पी एस सी आणि एम पी सी देणाऱ्या मुलांमध्ये एक फरक असतो म्हणजे त्याच्यामध्ये मी काही क्लासिफिकेशन करतो मग त्याचा असा आहे की एक जो असतो तो इतका हुशार असतो थ्रू आउट पहिलीपासून त्याचं हे चांगलं असतो करिअर जे आहे ते चांगलं असतं त्याचे रिझल्ट चांगले असतात आणि त्याचा बेस खूप स्ट्रॉंग असतो तुम्हाला यू पी एस सी करण्यासाठी एन सी आर टीचे बुक्स वाचायला लागतात त्यांनी जर एन सी आर टी सी बी एस सी केलेलं नसेल तर त्यांना ग्रॅज्युएशन झाल्यावर परत एन सी आर टीचे बुक्स घ्यायला लागतात 14th पासून 11th-12th आणि ते परत तुम्हाला एन सी आर टी पूर्ण करावं लागतं कारण यू पी एस सीला एन सी आर टीच्या सिलेबसवर पेपर निघतो आणि ऑलरेडी जे सी बी एस सी आणि आय सी एस सी असतील आय सी एस सीला पण एन सी आर टी ज्यांचं एन सी आर टी असेल त्यांना अडचण येत नाही अदरवाईज पण त्यांना एम पी एस सी द्यायची त्यांना 14th ते 12th हे पूर्ण पुस्तकं म्हणजे सायन्स लँग्वेज मॅथ्स आणि सोशल सायन्स आणि ते तुम्हाला जवळपास सगळंच हे तुम्हाला तो बेस परत पूर्ण तयार करावा लागतो म्हणजे तुम्हाला ग्रहण किती होतं काय किती ज्या गोष्टी आपण विसरलेलो असतो किंवा सायन्सच्या त्या तुम्हाला परत तुम्हाला ते परत व्यवस्थित करावं लागतं तर तुम्ही त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तुम्ही सक्सेस मिळतो तुम्हाला ऑलरेडी ते मिळत नाही एक प्रकारचा मुलगा असा असतो की तो येतो त्याला सगळं कोण पण असतं त्याच्या डोक्यातच असतं की तो सहज परीक्षा देतो आणि तो सहज सिलेक्शन होऊन सहज चालला जातो सहज त्याला कोच मिळते दुसरे असतात ते खूप विल पॉवर असते पण थोडा खर्च असतो पण तो त्या विल पॉवरच्या जोरावर तो सगळं पुन्हा करतो आणि तो सगळ्यात बेस्ट रिझल्ट काढतो मैं